नमामि देवी नर्मदे. आणि योग नर्मदा मैयाच्या जयंतीचा निघालो खरे, पण उशीर झाला आणि मग धुळ्यामध्ये एका हॉटेलमध्ये थांबावं लागलं. आमची नर्मदा मैयाची परिक्रमा झाली आणि त्यानंतर नर्मदा मैयाची खूप आठवण येत होती. आणि मग मध्येच महेश्वर, चकेरी इथून आम्हाला फोन येऊ लागले की मैयाची जयंती आहे, तर तुम्ही नक्की या. हे मैयाचंच बोलावणं आहे असं आम्ही समजलो आणि त्यातच शनिवार रविवारची सुट्टीही आली. मग आम्ही 5 फेब्रुवारीला संध्याकाळी 4च्या दरम्यान निघालो. साधारणत 8-8:30च्या दरम्यान मालेगावच्या आसपास होतो. तिथे प्युअर व्हेज राजश्री हॉटेल दिसलं, थांबलो, मस्तपैकी जेवण झालं आणि पुढच्या प्रवासाला निघालो. रात्री 11-11:15 वाजेपर्यंत धुळ्यापर्यंत पोचलो होतो. मग आम्ही रात्रीचे धुळ्यातच थांबण्याचा निर्णय घेतला आणि सकाळी निघालो महेश्वरला जाण्यासाठी. तिकडून गेलं पाहिजे. महाबडी बिजासन माता गेलं, पण ते तिकडे गेलं वरती टेकडीवर. तिथून रोड आहे बघ. ओके. नर्मदे हर. आम्ही सकाळी आता धुळ्यातून निघालो आणि आता थेट महेश्वर गाठायचा विचार होता. म्हणजे दुपारपर्यंत जाऊन लॉज बघायचं आणि त्यानंतर मैया किनारी सुंदरपैकी वेळ घालवायचा असं आमचं मनात होतं. निघालो. महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस केल्यानंतर MP ची बॉर्डर लागली आणि तेवढ्यात असे उंच डोंगर दिसायला लागले. डोंगरांच्या वरती माथ्यावरती बघितलं तर एक सुंदर मंदिर होतं. अर्थात तिथे काही नव्हतं, उघडा डोंगर होता. आणि मग आम्ही असं ठरवलं की त्या मंदिरामध्ये जाऊन येऊया. आणि मग त्या मंदिरात जाण्यासाठी आम्ही तिथे वाट शोधू लागलो आणि तिथे कर्व होता. त्या हायवेने आम्ही कर्वने पुढे गेलो तर बघितलं तर त्या पायथ्याखाली खूप अशी मोठी गर्दी दिसली आणि तिथे स्टॉल वगैरे लावलेले होते. आम्ही गाडी आतमध्ये घेतली आणि गाडी पार्क केल्यानंतर आम्हाला वाटलं की त्या मंदिरात जाण्यासाठी ही गर्दी असावी, परंतु तसं नव्हतं. तर पहिली गोष्ट, तिथे एक लग्नासाठी वरात आली होती आणि तिथे फार मोठ्याने स्पीकर लावला होता. आणि मग आम्ही आजूबाजूला चौकशी केली. त्यावेळी आम्हाला कळलं की ते खाली पायथ्याजवळ बिजासनी मातेचं मंदिर आहे. म्हणजे इथे बिजासनी मातेने आम्हाला बोलावून घेतलं होतं. आणि मग आम्ही असं ठरवलं की पहिलं जाऊन बिजासनी मातेचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर डोंगरावरती असलेल्या मंदिराचं दर्शन घेऊया. थोड्या वेळानंतर चौकशी केली तर कळलं डोंगरावरती शंकर महादेवांचं मंदिर आहे. तर आता मी पहिले बिजासनी मातेच्या मंदिरात जात आहोत. इथे खूप गर्दी आहे. लग्नाचीही धामधूम आहे, परंतु त्याची गर्दी थोडी कमीच आहे. आणि इतर गर्दी ही जत्रेचं स्वरूप असलेली अशी बरीचशी लोकं इथे येतात. म्हणजे त्यांचं ते ग्रामदैवत आहे आणि काहीतरी उत्सव असावा आणि बरीचशी लोकं इथे जमलीत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. नाही, उन्हात वर चढायचं. हो तर चला. आकस्मिकपणे इथे येणं झालं, ही मैयाची कृपा आहे. आणि बिजासनी मातेने आम्हाला इथे थांबवून घेतलं आणि बोलवून घेतलेलं आहे. आता आम्ही मंदिरात जात आहोत. मस्त लग्नाची धामधूमसुद्धा आहे. आणि मंदिरात जाण्यापूर्वी मंदिराच्या बाहेर जशी दुकानं असतात तशी इथे दुकानं आहेत. परिसर खूप मोठा आहे. मंदिराच्या आसपासचा परिसर खूपच भव्य आहे आणि खूप छान आहे. खूप मस्त बांधलेलं आहे आणि बघायला इतकं छान वाटतं आहे. मंदिरात जाण्यापूर्वी मंदिराच्या बाहेर छोटी छोटी आणखी मंदिरं आहेत. आता आम्ही जात आहोत बटूक भैरव मंदिराकडे.
आणि आता जात आहोत सात मात्रा माता मंदिराकडे. हे आहे सात मात्रा माता मंदिर. सुनैना देवी नमः, सुसह्याद्री देवी नमः, सुलक्षणा देवी नमः. आणि निघालो आहोत बीजासनी मातेच्या मंदिरात जाण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.